मुख्यमंत्री फडणवीसांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे। राज्यातल्या विविध प्रकल्प आणि अभियानांची त्यांना माहिती देण्यात आली आहे। मुख्यमंत्री फडणवीसांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली, त्या भेटीचा हा फोटो आहे। राज्यातील विविध प्रकल्प आणि अभियानांची यावेळी त्यांनी मोदींना माहिती दिली आहे। आणि या भेटीनंतर ट्विट देखील केलंय मुख्यमंत्र्यांनी। काय लिहिलंय? आमचे नेते आणि देशाचे लाडके माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची आज नवी दिल्ली इथे भेट घेतली आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी विविध विषयांवर त्यांचं मार्गदर्शन प्राप्त केलं। महाराष्ट्रातील विविध प्रकल्प आणि अभियानांची माहिती सुद्धा त्यांना यावेळी दिली। माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची भेट आणि मार्गदर्शन हे नेहमीच सकारात्मक ऊर्जा देणारं असतं। त्यांचे अतिशय मनपूर्वक आभार।